नमस्ते. मी आज लेमन अंडा करी बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे त्याचं साहित्य. हे 9 अंडे उकडून घेतले. हा एक लिंबूचा रस काढून घेतला आहे त्याच्यामध्ये टाकायला. हे त्याचं साहित्य. हे 9 अंडे उकडून घेतले आणि सोडून आहे ना ह्याचे 2 भाग करून घेतले. त्या अंड्यासाठी आहे ना मी ग्रेव्ही बनवणार आहे. त्याच्यासाठी बघा भाज्या बिज्या घेतल्यात मी तुम्हाला दाखवते. हे खोबरं आहे, सुकं खोबरं म्हणजे थोडंसंच घेतलं आहे. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे. हा थोडासा गाजर किसून घेतला आहे. हे पत्ता कोबी आहे म्हणजे थोडासा घेतला आहे. हा कढीपत्ता आहे. ही कोथिंबीर कापून घेतली आहे, अर्धी वाटी आहे. हा कांदे आहे, हे 2 कांदे आहेत मोठे मोठे आणि टोमॅटो आहेत 2. त्यासाठी आहे ना हा एक अंडा घेतला आहे. म्हणजे ते कशाला मी ते तुम्हाला दाखवते. हे हळद आहे अर्धा चमचा थोडीशी. हे जिरं आहे अर्धा चमचा. हे मीठ आहे आणि मिरची मसाला आहे म्हणजे मिरची पावडर आहे. हे तेल आहे 100 ग्राम आणि हे पाणी आहे म्हणजे पाणी लागतो ना म्हणून. आता मी पहिलं काय दाखवते. ज्याची ग्रेव्ही बनवायची आहे ना तेवढं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. हे सुकं खोबरं आहे, असे बारीक तुकडे करून घेतले. आपल्याला घरगुती बनवायचं ना तर कसं माहिती आहे असं मस्त ग्रेव्ही बिव्ही करून आहे ना छान बनवायचं. हा गाजर आहे, एक गाजर होता. त्याच्यामध्ये आहे ना हे पत्ता कोबी आहे म्हणजे 2 पत्ता कोबी अशी वरची सालं काढून घ्यायची कोबीची. त्याची पण मी ग्रेव्ही बनवणार आहे. हे थोडंसं टमाटर आहे ना थोडंसंच घेणार आहे. असं अर्धा घ्यायचं आणि अर्धा ठेवायचा. आणि कांदा आहे. कांदा पण मी अर्धा घेते आणि अर्धा फ्रायला. आता हे आहे ना असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं पाणी टाकून. तर पहिलं थोडं पाणी टाकायचं आणि नंतर लागलं तर परत ओतायचं म्हणजे गरगरीत आहे ना असं वाटून मस्तपैकी पेस्ट बनवून घ्यायची. आता मी मिक्सरला लावून दाखवते. हे मी असं वाटून घेतलं आहे छान. हे बघा अशी ग्रेव्ही बनवून घ्यायची. म्हणजे कसं माहिती आहे म्हणजे जे आपण जे आता वस्तू बनवतो ना ती कशी गरगरीत होते म्हणजे खायला पण चांगली, मुलांना पण खायला चांगली आणि आपल्याला पण. 4 माणसं पाहुणे आले ना तर अशी ग्रेव्ही बनवली ना तर ती वस्तू कशी भरपूर होते आणि दिसते पण छान. चपाती भाजी कशाबरोबर भाकरीबरोबर खाल्लं तरी चालतं. आता मी गॅस पेटवला आहे, हे भांडं ठेवलं आहे. तर त्याच्यामध्ये आहे ना मी ते थोडं तेल ओतते. म्हणजे कसं माहिती आहे मला अंड्याला फ्राय करायची आहे. हे अंडा आहे ना हे असं पेटून घ्यायचं जरा. असं पेटून घेतलं ना चांगला. आता मी काय करणार आहे एक एक अंडं घेणार आहे हे असं आणि अंड्याला आहे ना हे असं थोडं थोडं लावायचं असं आणि तेलामध्ये सोडायचं. असं अंडं वरती चोळून आहे ना हे असं तेलामध्ये सोडायचं आहे. म्हणजे कसं हातला गर आहे ना तो बाहेर नाही निघत. हे सर्व अंड्यानं आहे ना असं हे लावून त्यात असे आहे ना अंडा चोळून सर्व मी असे भरून आता त्याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहे. मग नंतर तुम्हाला दाखवते परत. हे सर्व टाकून झाले आहे कढईमध्ये. आता मी जरा गॅस फास्ट करते. कमी केला होता कारण ते टाकेपर्यंत पहिले करपतात ना म्हणून. आता हे सगळे आहेत ना हे असे उलटे फिरून घ्यायचे आहेत.
हे असे आहे ना ते मस्त फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये, म्हणजे ग्रेव्हीमध्ये आहे ना मग ते पिघळत नाही आपण नंतर टाकल्यावर. आता मी सर्व आहे ना एक एक करून काढून घेते, ते चमच्याने काढून घ्यायचे. हे असे मी सगळे आहेत ना फ्राय करून काढून घेतले आहे. आता मी तुम्हाला त्याच्या पुढचं दाखवते. आता हे सर्व फ्राय आहे ना ह्या तेलामध्ये करायचं आणि आपल्याला वाटलं तेल अजून लागेल तर टाकायचं. तेल कमी पडणार आहे, आता मी टाकते त्याच्यामध्ये तेल. गॅस जरा फास्ट करते. तेल ओतते. त्यात आहे ना हा कढीपत्ता टाकते. आता त्याच्यामध्ये जिरा टाकते. जिरा घेतलाय अर्धा चमचा, तो टाकते. हा कांदा टाकते. हे कसं सगळं साहित्य आहे ना पटापट टाकायचं, कारण ते ना सगळं हातावर उडतं. पटापट पटापट जसं मोहरी उडते ना तसं ते उडतं. आता याच्यामध्ये आहे ना टोमॅटो टाकते. ही टोमॅटो ठेवली आहे थोडीशी, ती टाकते. आता हे थोडं शिजायला हवं आहे. हे थोडा टाईम आहे ना, म्हणजे 1 मिनिटासाठी मी जरा झाकण ठेवते, म्हणजे ते कांदा आणि टोमॅटो आहेत ना जरा नरम पडेल म्हणून. बघूया आता झाकण खोलून. ते झाकण कशासाठी मी मुद्दाम ठेवलं, ते उडतं ना अंगावर म्हणून त्याच्यासाठी. आता याच्यामध्ये आहे ना हे लाल मसाला घेतला आहे, घरातलाच आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना ही ग्रेव्ही वाटली आहे ना ही टाकते. ही ग्रेव्ही बघा छान झाली आहे बारीक. आता ह्याच्यामुळे तो रस्सा होईल त्याचा. हे आता चांगलं तेल सुटेपर्यंत ह्याला परतायचं आहे, म्हणजे चांगलं आहे ना तरसून काढायचं. आधी पाणी नाही टाकायचं, ते चांगलं आहे ना बिना पाण्याचं चांगलं तरसून काढायचं तेल सुटेपर्यंत. आता तुम्ही पण कधी केलात ना तसं, मुलं खाणार घरात असले, कोण पण मोठी माणसांना सुद्धा गाजरची कोबीची गरज असते. म्हणजे प्रत्येक टायमाला आपण काय करायचं, काहीतरी केलं ना तरी पण आपण गाजर म्हणा, कोथिंबीर, हे काकडी, दुधी, हे सगळे असे थोड्या थोड्या भाज्या वापरायच्या. नॉनव्हेज असलं तरी पण त्याच्यामध्ये आपण वापरू शकता. आता याला तेल सुटेपर्यंत आहे ना जरा तरसून घेते चांगलं. याचं जे अंडं होतं ना उरलेलं, हे आता ते त्याच्यामध्ये ओतायचं. ते काय टाकून नाही द्यायचं, ते ग्रेव्हीमध्ये ते जातं. मग हे आता चांगलं आहे ना फ्राय करायची याची मस्तपैकी. छान तेल सुटलं आहे, अशी फ्राय करून घ्यायची तेल सुटेपर्यंत. म्हणजे हे कसं ग्रेव्ही आहे ना पातळ असते ना, ती अशी सुकी झाली पाहिजे असं बघून ठेवा अंदाज. असं सुका झाला पाहिजे मसाला एकदम. आता त्याच्यामध्ये आहे ना मी पाणी टाकते. हे ग्रेव्हीचंच पाणी आहे, म्हणजे आपल्याला आहे ना जसं बनवायचं आहे ना तसं पाणी टाकायचं. जास्त पातळ पाहिजे तर पातळ, म्हणजे घट्ट पाहिजे तर घट्ट. आता मी गॅस फास्ट करते आणि त्याच्यामध्ये आहे ना ही मी हळद टाकते. थोडीशी हळद घेतली आहे. हा लिंबूचा रस घेतला आहे, 1 लिंबूचा रस आहे.
आता मी याच्यामध्ये पाणी नाही ओतणार आहे, ते एवढंच करणार आहे. मग त्याच्यामध्ये आहे ना असं आपल्याला लागेल असं मीठ टाकायचं. आपण करताना कसं जरा चाकून बघायचं आलणी वगैरे झालंय का. आता याच्यामध्ये आहे ना मी कोथिंबीर टाकते. आता ही मस्त अशी हलवून घ्यायची. ही थोडीशी साखर टाकते, म्हणजे आपण लिंबू टाकलाय ना म्हणून थोडीशी टाकायची. तर तुम्हाला एक सांगते, लिंब जर आपल्याला भेटलीत ना ही चांगली मस्त स्वस्तपैकी, तर आणून आहे ना धुवून स्वच्छ आहे ना डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायची, म्हणजे ती सुकत नाही. मस्त कड आलाय. आता मग त्याच्यामध्ये आहे ना मी अंडी सोडते. ही अंडी बघा अशी फ्राय करून घेतली आहे मस्त. ती आता मी त्याच्यामध्ये सोडते. अशी हाताने सोडायची. छानपैकी आपला आता अंड्याचं मस्तपैकी होईल. आता जरा गॅस फास्ट करते. जसं टाकताना वगैरे काय फोडणी देताना आपला कसा गॅस कमी करायचा आणि नंतर वाढवायचा. आता एकदम मस्त कढी यायला देते. मग आपलं मस्त अंडा लेमन करी छान एकदम मस्तपैकी होईल. आता थोडं ना 2 मिनटं मी झाकण ठेवते. बघूया झाकण खोलून. मस्त झालंय. बघूया कुठं झाकण खोलून. आपली मस्त छान झाली आहे लेमन अंडा कढी. मस्त झालंय. अंडा पण बघा पिघललं नाही, कारण ते आपण त्याला अंडा लावून फ्राय केलेली आहे ना म्हणून ते पिघललं नाही. हे बघा छान झालं एकदम मस्त. तुम्ही पण असं बनवा छान. आता मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा वरती एकदम छान कलर पण आलाय आणि तेल पण मस्त सुटलंय. लेमन अंडा कढी मस्त झालेली आहे, छान झाली आहे. तुम्ही पण बनवा.